अकरावी बारावी सायन्स, नीट, जेईई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स बिटा, इथे मिळतो नंबर वन रिझल्ट. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना. तुझ विघ्न नाशना पावना, तुझ विघ्न नाशना पावना, करू नमन शिवाचा नंदना, नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना. तोंडिलो तनु गज वदन विनायक, तोंडिल तनु गज वदन विनायक, कटी पीतांबर हादि मोदक, कटी पीतांबर हादि मोदक. दुडु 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 चाले गणपती, शंभुगिरीजा कौतुक भगती, शंभुगिरीजा कौतुक भगती. शंभू गिरजा कौतुक भगती, हे गणराया तुझी या पाया, पूजना करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना. तुझ पाहता विघ्ने पळती, तुझ पाहता विघ्ने पळती, विमर यशाचे गंध भोवती, विमर यशाचे गंध भोवती. तुझ्या कृपेची झरता किरणे, मुख शाहिरा सुरले गाणे, मुख शाहिरा सुरले गाणे. देवा याहो, देवा याहो, प्रसन्न व्हावो, प्रसाद द्यावो, गायना करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना. स्वतंत्र आता भारत आता, दीर्घ तपाची होय सांगता, दीर्घ तपाची होय सांगता. शूर हतात्मी किती रावले, देवमुनीवर प्रसन्न झाले, देवमुनीवर प्रसन्न झाले. देवमुनीवर प्रसन्न झाले, देवा याव प्रसन्न भाव, प्रसाद द्याव गायना करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा नंदना, करू नमन शिवाचा. व्यवसायाच्या शोधात असलेल्या युवकांसाठी स्वप्नपूर्तीची खास ऑफर, तुमचं भविष्य तुमच्या हातात. स्वराज्य सेंद्रिय गुळाच्या चहाची फ्रँचायझी घ्या आणि कमी भांडवलात स्वतःचा किफायतशीर व्यवसाय करा. अटी आणि नियमांची कटकट नाही की कसलीही लूट नाही,
फक्त 51,000 रुपये द्या आणि स्वराज्य सेंद्रिय गोळ्याच्या चहाची फ्रँचायझी घ्या. तुमच्या आयुष्यातील सुवर्ण संधीसाठी त्वरित संपर्क करा. संपर्क 96-65-57-16-74. नमस्कार. आता नुकतंच आपण शायरीतलं नमन ऐकलं. हे नमन खऱ्या अर्थानं अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ज्या शायराने नमन गायलं ते शायर खास वैशिष्ट्य सांगतो. त्यांनी वयाची 100 वर्ष पूर्ण केलेत आणि वयाच्या 101व्या वर्षात त्यांनी नुकतंच पदार्पण केलं. वयाच्या 101व्या वर्षी त्यांचा पाडवा आवाज आणि त्यातला शायरी बाणा हे बघता माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. खरं तर महाराष्ट्राच्या मातीत शायरी, पोवाडा, लावणी आणि कुस्ती ही महाराष्ट्राची खास वैशिष्ट्य आहेत. आणि याच वैशिष्ट्यापैकी शायरी हे वैशिष्ट्य ज्या शायरीनं संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा केला, संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढला त्या शायरांनी. आणि ती शायरी परंपरा आज आपल्या सांगली जिल्ह्यातले अतिशय ज्येष्ठ शायर ज्यांनी इंदिरा गांधीसोबत फुगडी खेळली, ज्यांनी जयसिंग यांना फेटाने सोडला, ज्यांनी पंडित नेहरूंच्या समोर आपली शायरी कला सादर केली आणि पंडित नेहरूंना मंत्रमुग्ध केलं, इतका मोठा माणूस, इतका दांडगा शायर आज आपल्यासमोर, आपल्या वजीरवाडीच्या प्रेक्षकांसमोर आपल्याशी गप्पा मारायला आज ते उपस्थित आहेत. मी शाहूर आनंदराज नियुक्षी, त्यांना अन्न नमस्कार. नमस्कार. खरं तर मी माझं भाग्य समजतो की मला आज तुमची मुलाखत घ्यायचा योग आला. वयाची 100 वर्ष तुम्ही पूर्ण केली, 100 वर्षाचं तुम्ही महाराष्ट्राचा चालता बोलता इतिहास आणि त्या इतिहासाच्या चालत्या बोलत्या इतिहासाला मला आज बोलतं करायचा सन्मान मिळतोय. मी भाग्यवान आहे, त्यासाठी भाग्यवान आहे. माझं पहिलं नमन तुम्हाला आणि मग आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया. खरंय, आज तुम्ही वयाची 100 वर्ष पूर्ण केली आणि हा सगळा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा हा तुम्ही प्रवास बघितलाय, सगळा इतिहास बघितलाय. बरोबर. आज तुमच्या भावना काय आहेत नेमक्या? माझ्या भावना काय की ही लोककला जिवंत राहिली पाहिजे, लोकांना त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे, ही पारंपरिक लोककला जिवंत राहिली पाहिजे, ही माझी भावना त्यातली आहे. आत्ता तुम्ही म्हटलं ते अगदी खरं आहे, लोककला जिवंत राहिली पाहिजे. पण गेल्या काही वर्षात लोककलेला दिवस चांगले नाही असं वाटत नाही का? वाटतंय. पण जी जुनी मंडळी आहेत ती त्यांची इच्छा असणं साहजिक आहे हो, कारण का ते लोककलेतनं रंगलेले असल्यामुळं लोककला जिवंत पाहिजे, लोककला होती म्हणून त्याला इतका प्रदेश बघायला मिळतो, तेवढ्याकरता लोककला जिवंत पाहिजे, ही भावना. लोककलेनं महाराष्ट्राची संस्कृती जतन करून ठेवली, महाराष्ट्राचा इतिहास जतन करून ठेवला, ही कला टिकलीच पाहिजे. पण लोककला नेमकी लोककलेचे प्रकार किती आहेत? लोककलेचे प्रकार अनेक आहेत. कारण मी ज्यावेळेस शाहिरी शिकलो त्यावेळेला आमच्या गावामध्ये भीती गाणारी मंडळी होती, म्हणजे ते आध्यात्मिक विषय होता. पण सातीला जायला काय हरकत नाही, म्हणजे लहान वयात असल्यामुळे लोकांना जरा आवड असायची. पण त्याने आम्हाला भेदिक म्हणायला शिकवलं म्हणा, त्यामुळं मला ताल आला. आणि मूळचं वडील माळकरी असल्यामुळं भजन म्हणायची सवय लागली, मृदंग गळ्यात घेऊन दिंडी काढायची सवय लागली, त्यामुळं भक्तिमार्गाचा बी त्यात निर्माण झाला. आणि त्यांच्यामुळं भक्तिमार्ग आला, अभंग म्हणायला मिळालं, शायरी वेदिकमुळं पोवाडा म्हणायला शिकलो. आणि पोवाड्याकरता असं होतं की माझे आजोबा कृष्णा लहानपणी औदुंबरला जायचे धंद्यासाठी, आणि त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर असायचा, आजोबा सोबत बरोबर जायचा. कवी सुधांशीच्या घरामध्ये असं बसलेलं असताना शाहीर निनेवडे नानिवडेकर म्हणून कोल्हापूरचे किसनगावचे ते तिथं आले होते. मग त्या कवी सुधांशीची आई म्हणायला लागली, ह्यांना साथीदार नाही, तू सातकर. नानिवडेकर, नानिवडेकर जुने शाहीर. आणि मग त्यांची साथ केली नानिवडेकरांची. त्यावेळा सुधांशीची आई काय म्हटली की शायरी कला आणि पैशाचा धरा, तेवढेच वाक्य डोक्यात आल्यानं शायरीकडे वळलो आणि तिथून मग पोवाड्याला सुरुवात केली. सुरुवातीला वय काय होतं तुमचं? त्यावेळा 8-10 वर
एवढंच वयाच्या 8व्या 10व्या वर्षी मी म्हणायला सुरुवात केली आणि 8व्या वर्षीच साथ केली. म्हणजे शायरी कला तुम्हाला घरातून नाही मिळाली? घरातून नाही, घरात भक्तिमार्ग मिळाला, संप्रदायाची परंपरा मिळाली, पण शायरी बाहेरूनच मिळाली. भेदिक शायरी वेगळी आणि जाहीर शायरी करणं वेगळी. ऐत्यक्ष पोवाडे कुठली शायर केली? भेदिक का जाहीर? नाही शायरी, कारण का त्यावेळेला पोवाडे गाणारे कमीच होते असं म्हणा, आणि लोकांना पोवाडे आवडायचे, तेवढं सांस्कृतिक असं काही नव्हतं. आणि त्या लोककलेमुळं शायरी वाढली आणि प्रत्येकजण पोवाडे म्हणा म्हणत मग अशी पोवाड्याला सुरुवात केली. मग तानाजीचा पोवाडा म्हणायला सुरुवात केली, भगतसिंगाचा पोवाडा, म्हणजे असे काही पोवाडे. कुठल्या पोवाड्यातलं एखादं कडवं आठवतंय का तुम्हाला? कडवं आठवते की म्हणताय का? म्हणतो की धन्य धन्य तानाजी खरा भंगला हिरा वीर मारू सारा आजऱ्या मर कीर्ती नांदे जगतात आजऱ्या मर कीर्ती नांदे जगतात धन्य धन्य तानाजी खरा भंगला हिरा वीर मारू सारा आजऱ्या मर कीर्ती नांदे जगतात पोवाडा गातो त्याच स्वरात जी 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 पोवाडा जिजाबाईनं ते आठवण झाल्याबरोबर जिजाबाईनं लगेच दाद घेतली. हिऱ्याची अंगठी बोटाला काढून शाणी दिली हुजऱ्याला जाऊन सांग शिवबाला जर असला भोजनाला बसला असला भोजनाला तर येते इथे हात धुण्यास प्रतापगडाला शिवाजीनं निरोप ऐकला आईचा आणि मनाला चरकला. त्याच्या मनात काय वाटलं? आईनं एवढा प्रसंग कसा आलेला आहे? मग त्यानं काय केलं? निघायला सुरुवात केली. हिऱ्याची नाही हिऱ्याची अंगठी बोटाला काढून शाणी दिली हुजऱ्याला जाऊन सांग शिवबाला तर इथं यावे धुण्यास प्रतापगडाला जे शिवाजीनं निघायला सुरुवात केली आणि त्याला आठवण झाली एवढा आईला प्रसंग काय आला. तर त्याने गडबडीत जिरे टोप खाली पडला टोपाच्या तुऱ्यातून तेव्हा पहिलाच बोधी बंगला पहिलाच मोती बंगला मणी सारख बसल बाळाला मणी सारख बसला बाळाला चटकेनं निघायला सुरुवात केली आणि त्याला वाटलं वाईट. हिऱ्याची अंगठी काव्या हातातून तुरा निसटला आणि त्यातला मोती भंगला हे त्यानं मनाला चरका लागला आणि त्याला वाईट वाटलं की काय करावं. मग त्यानं निघायला सुरुवात केली. तुम्ही आत्ता ज्या तुम्ही महाराष्ट्राचा जो जाज्वल इतिहास आहे तर आत्ता तुमच्या तुम्ही ते शायरी ऐकताना छत्रपतींचा दुःख्या किल्ले कोंढाण्याचा जो इतिहास आहे तुम्ही जी झलक दाखवली म्हणजे अंगावर शायरी आणि ऐकताना खरं तर हा सगळा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा इतिहास हा शायरीने रंगला आहे. आणि मला हे तुमच्या तोंडून ऐकताना धन्य झालो. मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे, तुम्ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ बघितली तुम्ही अन्नभाऊ साठी अनुभवला असेल
मी अनेक शायर मोठमोठे प्रसाद देशमुखांना तुम्ही ऐकला असाल, शायरींच्या बद्दल काय सांगा? ते शायर काय आहे, धंदेवाईक म्हणून त्यांनी केलेलं आहे, कारण पैसे मिळवायच्या धंद्यामध्ये काही शायर होते की पैसा मिळावा आणि धंदा करावा ही त्यांची इच्छा असायची, पण आमच्यामध्ये ते नव्हतं. पैसा मिळायलाच पाहिजे असं नाही, पण आपली शायरी वाढावी, लोकांना त्याचा उपयोग व्हावा या दृष्टीने माझा प्रयत्न होता. लोकांना आपल्या शायरीचा, आपल्या कलेचा लोकांना उपयोग व्हावा आणि त्यातनं जो उपदेश करू तो उपदेश लोकांना उपयोगाला पडावा. किती वर्ष शायरी केली तुम्ही? बरीच वर्ष, जवळजवळ 60 वर्ष तरी चांगली केली. 60 वर्षात तुम्ही भाग दिल्लीपर्यंत गेला, भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊन हवं आलो, त्यातले काय प्रसंग सांगाल का तुम्ही? इंदिरा गांधीसोबत पुढे खेळला, त्याला कसं आहे माहिती का? फखरुद्दीन आले राष्ट्रपती होते, त्यावेळेला मला जाण्याचा प्रसंग आला दिल्लीला, आणि त्यावेळा वाघ्यामळीचा ग्रुप असा प्रचारासाठी होता, आणि त्यामध्ये असं फिरत असताना लोक मला तानाजी म्हणायचे, म्हणजे बिशा बिशा असं जोरात होतं, आणि त्यांनी मला म्हणायला सुरुवात केली, आणि त्यावेळेला राष्ट्रपतीला फेटा बांधायचा मला योग आला. फखरुद्दीन अली हा फखरुद्दीनला फेटा बांधला, तसंच राष्ट्रपती नीलम संजीवनीला फेटा बांधला, मोरारजी देसाईला फेटा बांधला, तसंच इंदिरा गांधींना. त्यावेळा ग्रुप गेलतो आम्ही लोकनृत्याचा, त्यावेळी इंदिरा गांधीला इचलकरंजीची साडी घेऊन गेलो होतो, सुताची साडी इचलकरंजीची खास, ते त्यांनी घेतली, पण आता कशी पेटवून गे, म्हणजे आता कसं नेसो म्हटली, मग त्यावेळेला ते राहिलं पुन्हा ते नेसल्या, पण त्यांनी इंदिरा गांधींनी कौतुक केलं कार्यक्रमाचं, त्यामुळे असा एक प्रसंग इंदिरा गांधीबरोबर आला. फुगडी पण खेळा ना त्यांची? हो, फुगडी म्हणजे कसं होतं, आमच्याकडे लोकनृत्य करणारी मंडळी होती, डान्सर होते, ती जे तिची इच्छा होती फुगडी खेळायची, मग तिनं फुगडी खेळायचो म्हटल्यानंतर मी आपला हात घेतला आणि तेवढे फुगडी खेळलो, म्हणजे तेवढं कौतुक झालं. ते फुगडी खेळल्यानंतर इंदिरा गांधींना नेमकं काय वाटलं? त्यानं खुश झाल्या त्या, की फुगडी काय आहे, ग्रामीण विभागात असल्यामुळं फुगडीचा जर छंद होता, त्यामुळे तिच्याबरोबर फुगडी खेळायला आनंदच वाटला ना, आणि त्यांना बी आनंद वाटला, त्या खुश झाल्या. पंडित नेहरूंच्या समोर पण तुमची शायरी करा तुम्ही सांगत? पंडित नेहरूंच्या मध्ये असं केलं होतं की ते इथं आले होते प्रतापगडावर, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आले होते, आले होते नेहरू, जवाहरलाल नेहरू, आणि त्यावेळा नाईक निंबाळकरांची माझी ओळख होती कार्यक्रमावर, आणि त्यावेळा बांधकाम मंत्री होते ते, त्यांनी पागे साहेबांनी ते पद लिहिलं होतं, वीस पागे, आणि ते अगदी महत्त्वाचं होतं. हां, मग निंबाळकर म्हटले तूच का, आणि मला त्यांच्या खुर्ची शेजारी डाव्या बाजूला उभा केलं आणि म्हणा ते गाणं काय होतं आठवतं तुम्हाला? आठवतंय ते गाण्याचं होतं, कम्युनिस्ट लोकशाही तट दोन दोन अठाई, जग आक्रमक वयाला परितात जोर गाई, जगाच्या आशेचं घर कुठं तर इथं जवाहरलाल नेहरू, असं ते गाणं होतं, आणि त्यांना ते बरं वाटलं. विसपागेने लिहिलेलं तुम्ही गायलं? मी गायलं होतो, आणि ते नेहरूंना आवडलं, ते 3 चरणाचं होतं ते, मला जेवढं आठवलं तेवढं मी तुम्हाला म्हणत आहे, म्हणजे तो एक योग चांगला होता आणि पब्लिकही भरपूर होतं, त्यात म्हणायला संधी मिळाली म्हणजे निंबाळकरने दिली म्हणून. हा अशात बर, मी तुम्ही 60 वर्ष शायरी केली, देशाच्या 3 प्रधानमंत्री आणि 3 राष्ट्रपतींच्या हस्ते तुमचा सन्मान, आणि आता वयाची शताब्दी तुमची पूर्ण झाली, पूर्ण झाली, आज हे सगळं वैभव अनुभवल्यानंतर आज तुम्हाला नव्या पिढीतले जे शाहीर आहेत ते शाहीर बघताना नेमकं काय वाटतं तुम्हाला?
काय आहे, आता सरकारच्या ज्या योजना आहेत त्यातून त्यांना प्रचार करायचा असतो. आता कुटुंब नियोजन म्हणा, त्यांना आता मध्ये त्यांनी काही काही विषय काढले प्रचाराचे, मग त्या प्रचाराच्या कार्यक्रमासाठी तू ऐतिहासिक राहिलेच बाजूला, ते प्रचाराचे आणि ते म्हणायचे. आम्हालाही त्यावेळेला काही म्हणायची पाळी आली होती, पण कार्यक्रमाला त्यावेळेला पैसे मिळायचे, लोक देत होते आणि शासन बी कार्यक्रम करत होत. माझी सातारा सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिली शाहीर निवड झाली. तुमची संचालक पदावर पण नियुक्ती होती सरकारच्या, झाली होती की पुढे पुढे वाढत गेली. पण ती शाहिरी 3 जिल्ह्यामध्ये मिळाल्यानंतर शाहिरी त्या 3 जिल्ह्यात कार्यक्रम मिळायचे. त्यावेळेला कार्यकर्त्यांच्या ओळखी असायच्या, आमच्या जिल्ह्यातले कार्यकर्ते सगळे ओळखीचे. मग असा प्रसंग यायचा आणि त्यांच्याकडून त्यांच्यासमोर ती शाहीर करायची, जे सरकारची यंत्रणा असत ते म्हणायची, असा कार्यक्रम. तुम्ही कवी सुधांशूंना पण जवळ बघितलंय. कवी सुधांशू त्यांनीच लिहिलेलं गणभे म्हटलं. त्यांच्याबद्दल काय सांगा? त्यांच्याबद्दल कवी सुधांशू चांगले लेखक आणि उपदेश करत असायचे, ते गुरुच्या ठिकाणीच होते माझ्या. बरोबर. तसंच गजानन उद्धार म्हणून ते काव्य लिहायचे, सांगलीचे प्रसिद्ध अधिकारी होते, त्याने लिहिलेली मी काव्य मी गात होतो. बरोबर. जी अशी काही काही काव्य याची मी काय याचा असं. तुम्ही वसंतदादांसोबत पण काम केलं. वसंतदादांकडे कसं होतं की मला त्यांच्याबद्दल प्रेम. आमच्या गावामध्ये 2 कार्यकर्ते होते, दत्ताजी व सूर्यवंशी डोळा पान्ना दावले, त्यांच्यामुळं दादांचा संबंध आला. तुम्ही स्वातंत्र्याच्या चळवळीत पण सहभागी होता. सहभागी होतो. आणि त्यावेळेला काय होतं, आमचे तराळकी होती, मग त्यावेळा त्या कार्यक्रमाला जाता येत नव्हतं, सरकारचं बंधन होतं. तिथली देवावरती लोटणं वगैरे त्यावेळेला तराळकी असल्यामुळं जाता येत नव्हतं कुठं, असं बंधन होतं. आणि वसंतदादाच्या काय आठवणी सांगाल का? वसंतदादाच्या आठवणी, गजानन उद्धारने 15 साली मी कार्यक्रम लिहिला होता आणि वसंतदादा अंकलखोपला आले होते. देनकर पाटलांच्या घरात जेवायला बसले होते आणि जेवायला बसताना माझी पार्टी बुडली होती आणि तो 15 साली मी कार्यक्रम जेवस्त असताना ऐकला. तुम्ही तो म्हटलेला का? आणि तो म्हटला पोवाडा, तो ऐकला आणि त्याने लगेच जिल्ह्यामध्ये कार्यक्रम दिले. 15 कलमी शासनाचाच कार्यक्रम होता. अशी परिस्थिती होती. अंकलखोपच्या मसोबा कार्य अर्ध प्रचलित होतं आणि त्या काळात क्रांती नाना पाटलांच्या मसोब्याचे 40 डोळे काढले होते. हा, स्वातंत्र्याच्या कामासाठी वापरले होते. हा प्रसंग तुम्हाला नाही आठवतोय? तो मी काही बघितला नाही तो, पण आठवतोय. त्यामुळे प्रसिद्धी झाला होता. त्याची खूप चर्चा झाली होती. हो, झाली होती. नाना पाटलांना तुम्ही बघितले का? नाना पाटलाला बघितले, ते अंकलखोपला आले होते, त्याची माझी ओळख झाली होती, पण जास्त परिचय नाही. त्यांनी गाणे ऐकले आमची सगळे, पण नाना पाटील खुश, ते चांगला कार्यकर्ता होता. आता लोककलेचा मग असा आपला विषय होता. हा, लोककलेचा तर तमाशा लोककल आहे, त्याचा तर पूर्वीसारखं वग बतावणी किंवा गण, आज हे चित्र तमाशाचं राहिलं नाही. नाही, चित्र जरी नाही राहिलं तर तमाशा हा वेगळाच प्रकार आहे. अजूनही जुने तमाशे वग करतातच, कारण कुणालाही वग केल्याशिवाय तमाशा पूर्ण होत नाही. आणि काय झालं होतं, मधुकर निराळे म्हणून मुंबईला, त्याने माझी तमाशा कलावंत विकास मंदिराकडे निवड केली होती सांगली जिल्ह्यामध्ये. आणि मग तमाशाचा संबंध आला, कोण गात आहेत कोण नाही, तर ते तमाशा अति चांगले गायचे, गर गवळण बतावणी आणि बघ असं सादर करायचे. आजही काही तमाशे चांगले आहेत, लता म्हणून आहे, असे आहेत पुष्कळ तमाशे. तुम्हाला काळूवाळूंच्या सोबत पण काळूवाळूंच ओळखच होती हो,
काळूवाळूनी आमच्या देखतच ती भोग म्हणून जायची. एखादी आठवण सांगा काळू काळूवाळूमध्ये असं होतं की ते विनोदी माझाच विनोद त्याने केला. तो काय तो हे आमचे तमासगिरी साहित्य म्हणायला लागले. पण मी काय तमासगीर नव्हतो, शायरी होतो, पण विनोद केला. पण त्यावेळेला जरा बरं वाटलं, म्हणजे त्यांच्या कार्यक्रमातच तो विनोद केला होता. हे आमचे तमासगीर आले वगैरे आणि लोकांना खरं वाटलं मी तमासगीर आहे असं. तेवढा विनोद त्याने केलेला. मी 60 वर्ष शायरी केली. 60 वर्षात कुटुंबाकडे फिरून बघता आलं का? कुटुंबाला बोलत होता आला. कसं आहे माहिती आहे का, कुटुंब सांभाळूनच सगळं करावं लागतंय. कारण आई वडिलांचं बंधन असते. काही वेळेला बाहेर काढलं तर घरी यावंच लागतंय. पत्नीला भेटलंच पाहिजे, मुलं बाळ झाली तर त्यांना भेटलंच पाहिजे. म्हणून काही दिवस कार्यक्रम करायचा आणि परत यायचा असं होतं. ठराविक कार्यक्रम मला राज्य सरकारनं पण पुरस्कार दिला आणि सन्मानित केलं. होय. तुमच्या राज्याचे माजी मंत्रेश दिवंगत मंत्री पतंगराव कदम, विलासराव देशमुख आणि अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते तुमचा सन्मान झाला. माझा विलासराव देशमुखांच्या वतीनं सन्मान झाला मुख्यमंत्री असताना. त्यावेळेची काय आठवण सांगा? त्यावेळेची आठवण म्हणजे त्याने काय केलं, मलाच पुरस्कार जाहीर केला की 50,000 पुरस्कार होता. 50,000 देणगी आणि काही चित्र दिलेली आहेत त्यावेळी. तर तो पुरस्कार फार महत्त्वाचा होता आणि तो औरंगाबादला दिला. इथून आम्ही मुलं वगैरे घेऊन औरंगाबादला गेलो. शासनाने आमची व्यवस्था केलेली होती आणि त्या व्यवस्थेनं आम्हाला गिन्नीचा खर्च नाही, सगळा प्रवास खर्च वगैरे शासनाने दिला. त्यावेळेला हा पुरस्कार विलासरावांच्या आणि पतंगराव कदमांची. मी आत्ताचं जे राजकारण बघितलं सद्यस्थितीतलं, बरोबर हे राजकारणही विलासराव देशमुख किंवा त्या काळातलं तुमच्या तरुणपणातलं राजकारण, ह्यातला फरक काय सांगाल? फरक विलासराव देशमुख गरिबाकडे लक्ष देत असायचा, तसंच पतंगराव बी गरिबाकडेच लक्ष देत होता. गोर गरिबांची कामं करणारे हे दोन्ही लोक. पतंगराव आपल्यात नाही. नाही, बरोबर आहे. पण त्यांचा मुलगाच आमच्याकडे देखरेख आहे. काही अडचणी आल्या तर येऊन भेटून जातात. परवाच ते मला भेटून घे. तुम्हाला एवढ्या सगळ्या आयुष्याच्या वाटचालीत त्या सगळ्या कुठल्या कुठल्या लोकांची आठवण येते, त्यांचे काय प्रसंग आठवतात? आता बघा, जिल्ह्यामध्ये जे कार्यक्रम करते होते, दादांची आठवण तुम्हाला सांगितली. दादांच्या बरोबर धोंडेराम माळी स्वातंत्र्य संग्राम सैनिक होता, त्याची आठवण झाली. तो चांगला माणूस असाय. आणि धोंडेराम नाना म्हणून मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्याचेही आम्हाला आठवण. तो उपयोगाचाच माणूस होता. आणि बाबासाहेब देशमुखांची आठवण होती, तोही आमचा मनुष्य होता. आणि जिल्ह्यामधले मोहनराव शिंदे मिरजेचे, त्यांचं लक्ष असायचं आमच्याकडं. तो उपयोगाला पडणारा, गोरगरिबांची कामं करणारा. आम्ही एखादं सुचवलं तर काम करायचा. मोहनराव चांगले. तसं आमच्या एक प्रसंग असा होता की राजारामबापू, मी सांगलीमध्ये होतो काँग्रेस कमिटीत, आणि राजारामबापूला जायचं सावंतवाडीला होतं. ते मला बरोबर घेऊन सावंतवाडीला. तेव्हा प्रचाराचा भाग होता दादपैच्या विरोधाचं. तिथं राजे सावंत उभा राहिले होते. आणि मग तिथं गेलो आणि मग तिथे सोनाराचे 2-3 मुलं घेतली आणि कार्यक्रमाला सुरुवात केली प्रचाराचा. पण नातपाई मोठा माणूस, त्यावेळा अवघड परिस्थिती होती. हा, आणि मग राजाराम बापू निघून आले, मला तिथं सोडून आले. पण येताना धारणकर म्हणून तिथला कार्यकर्ता होता, त्यांना सांगितलेलं होतं की या माणसाला तुम्ही तुळशीदास जाधवांच्याबरोबर पाठवा म्हणा. पण तुळशीदास जाधवांची गाडी होती, ते तिथनं निघाले, मला घेऊन आले.
आणि आजऱ्याला मुक्काम केला सर्वोदयमध्ये. हा मग तिथून त्यांनी मला सांगलीत सोडलं आणि मग तुळजापूरला नेलं. हा असे पर्यंत तसं जिल्ह्यामधले अनेक कार्यकर्ते उपयोगाला पडले. आता नवीन जे लोककलाकार आहेत, लोककला म्हणत आहेत, त्यांना काय सांगाल? त्यांना मी सांगणार, लोककला जिवंत राहिली पाहिजे, कारण लोककला फार महत्त्व आहे. आता पूर्वीचे दांगटी पोवाडे राहिलेले नाही, कोण म्हणत नाही, पण काय पूर्वी म्हणत होती माणसं दांगटी पोवाडा. आणि अलीकडं दांगटी पोवाड्याला महत्त्व होतं त्यावेळा, त्याला लिखाण नाही काय नाही, जो इतिहास ऐकायचा त्याच्यावरच त्यांनी दांगटी पोवाडा म्हणायचा. अशी म्हणजे नेमका काय फरक नाही, तुंतुन आणि टिबणी त्याच्यावर त्यांनी म्हणायचं पोवाडा म्हणायचं, ती चालच वेगळी होती दांगटी. ते तसे लोककला जिवंत आहे, बारूड आहे. बारूड पण करायचं नाही, बारूड करत होतो. एक महादेव स्वामी म्हणून डबळीचे होते, ते चांगले बारूड आहेत, त्यांना बरोबर घेतलं आणि त्यांच्या आधारावर आम्ही बारूड करू. बारुडाचं एखादं आठवतं का बारूड कुठलं? बारूडच आहे की आला आला व नंदी आला आला व नंदी आला हे बारूड ते नंदी तो तयार करायचं आणि ते म्हणायचं अशी परिस्थिती आहे. अशुभ आला आला व नंदी आला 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 व नंदी आला असं ते उभारो. तसं होतं दार उघड भैया दार उघड भेटा नवरा नको वाई अशी भारवड पुस्तकं अनेक बनणारे. आज वयाची तुमची 100 वर्ष होऊन झाली झाली, तुमचे दात चांगले. दात चांगले तसं नाही, दात पडलेलेच आहेत, पण जेवणाला एक थोडंसं दा इथं करून घेतलेलं आहे त्याच्यामुळं जेवायला येत. तरी पण बऱ्यापैकी दात हा दात हा बऱ्यापैकी नजर चांगलं स्मरण नजर चांगले स्मरण शक्य. कशामुळं? कशामुळं म्हणजे निर्व्यसनेमुळं, व्यसन काय नाही. कलाकार आणि व्यसन एक सूत्र आहे, बरेच कलाकार व्यसन प्राप्त होय, पण तुम्ही कसं काय तुम्ही काय आहे परिस्थिती होती, लोक आग्रह करायचे दारू घ्या मग घ्या तमग घ्या गांजा वडा, पण आम्ही ते ऐकायचं नाही, त्यालाच आधार द्यायचा, भाऊ वडा तुम्ही काय म्हणायचं ते पण बंद करा पुन्हा सांगायचं, एवढंच आम्ही त्यांना सांगणार दुसरं काही सांगणार. तुम्ही दिल्लीचा जो चित्रात होता तो पहिला आलता त्या काय तुम्ही साक्षीदार आहे? दिल्लीला चित्र काढला होता महाराष्ट्राचा आणि त्यामध्ये पहिला नंबर चित्ररथाचा आला होता. आणि असं अनेक लोककला दिल्लीला झालेले आहेत. आता हे टी व्हीचं कलर टी व्ही झाला, त्याच्या उद्घाटन वेळेला दिल्लीला आमचेच लोककला होती, आप्पासाहेब इनामदार आणि आम्ही एकत्रित असं ते कार्यक्रम केलेला होता आणि तेच उद्घाटन पुन्हा झालं कलर टी व्हीवर. काय होता चित्ररथ? महाराष्ट्रातलं देखावा होता, लोककलेवरच होता. या बाजूला लावणी, या बाजूला लोककला, वाघ्या मंडळी, असं वेगवेगळं चित्र त्या लोककलेवर होतं. या बाजूला बघावं, त्या बाजूला, आणि ते लाल किल्ल्यापर्यंत चित्र जातो. आणि लाल किल्ले गेल्यानंतर एक प्रसंग असा झाला होता की तिथं गेल्यानंतर ते हेच मोडलं, शिस्त मोडली आणि ना येलं जाणं. काश्मीरच्या 2 मुली त्यात राहिल्या, त्यांना मी घेऊन आमच्या महाराष्ट्र सदनमध्ये घेऊन आलो. असे ते काही योगायोग पुष्कळ घडलेले आहेत, पण चांगले होते ते. मानवाकरी उद्धार ते हा ते गीत आहे म्हणून दाखवतो जेवढं आठवतंय ते. मानवा करी आपला उद्धार, मानवा करी आपला उद्धार, मानवा करी आपला उद्धार, मानवा करी आपला उद्धार. निज धर्माचा निज राष्ट्राचा गुमवू जय जयकार, करी आपला उद्धार. मानवा करी आपला
सत्य अहिंसा धर्म आचरी बांध नीतीचे कणकण संसो करी हे दिननाथा द्यावे हाता द्यावा त्या आधार करी आपण नको कुणाचा हेवा जावा नको कुणाचा हेवा जावा हे तू सदोदित सद्ध असावा हे तू सदोदित सिद्ध असावा चिंता बे कल्याण तुझ्यांचे चिंता वे कल्याण दुजांचे हे धर्माचे सारिया पुला दरिया पुला उदारिया पुला परोपकारी झिजवी काया परोपकारी झिजवी काया तप्त जीवाची हो तू छाया तप्त जीवाची हो तू छाया करी सर्वावर माया वाया करी सर्वावर माया वाया दौडू नको संसार करी आपण मानवा करिया पुला उदार वादवादात करिया पुला उदार अर्धा तास आपण त्यांची शायरी पण ऐकली त्यांचे अनुभव ऐकले त्यांच्या आयुष्यातले अनेक प्रसंग चांगले ऐकले वयाची 100 वर्ष पूर्ण केली स्मरणशक्ती खणखणीत आहे आवाज पाडी आवाज तसाच खणखणीत आहे मी 100 वर्ष पूर्ण केलेला एक शाहीर असं आपल्यासमोर त्यांची शायरी गातोय खरंच खूप आराम टाकणारा प्रसंग आहे तुम्ही आमच्या प्रेक्षकाशी बोललात तुमचे अनुभव सांगितलेत बरं तुमची शायरी पण दाखवली तुम्हाला वजनदारी परिवाराकडून मनपूर्वक धन्यवाद नमस्कार.